नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, मागच्या भागात आपण माहिती घेतली कणकवली टू कोल्हापूर या रोडची कंडिशन, त्याच्यानंतर कोल्हापूरबद्दल देखील आपण माहिती घेतली, गगनबावडा घाटाबद्दल देखील माहिती घेतली। तर आता आपण पुणे बेंगलोर हायवेला लागलो आहे। तर इकडे आपण आता सध्या टोलची कंडिशन काय आहे, म्हणजे किती प्रमाणात टोल वाढवलेत, त्याच्यानंतर रोड कोणत्या प्रकारे आहेत, त्याच्यानंतर अजून आपण बोगदे वगैरे यांची देखील आपण माहिती घेणार आहोत। पुणे सिटीमध्ये कोणत्या प्रकारे ट्रॅफिक आहे ते देखील आपण बघणार आहोत। तर मित्रांनो, या सर्वांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। मुंबईला जाताना आपण कोल्हापूरला ज्यावेळी पुणे बेंगलोर हायवेला लागतो, तर त्यावेळी किनी टोल प्लाझा हा पहिला टोल नाका आहे। तर या ठिकाणी 75 रुपये टोलची प्राईज आहे। तर आता आपण इथे 75 RS पे करून पुढच्या टोल नाक्यावर जाऊ। तर आता जस्ट आपण किनी टोल नाका क्रॉस केला, याच्यानंतर आपल्याला सेकंड टोल नाका लागणार आहे, तो तासवडे। तर या दोन टोल नाक्यामधील जो रस्ता आहे एकदम मस्त आहे, 2 लेन रस्ता आहे। त्याच्यानंतर आजूबाजूला झाडी वगैरे, त्याच्यानंतर खड्डे वगैरे देखील नाही आहेत। रोड देखील पूर्ण क्लिअर होता, कारण लॉकडाऊन असल्यामुळे जास्त वाहनांची वर्दळ नव्हती। तर आता आपण सेकंड टोल नाक्याजवळ आलो आहे। तर आता दुपारचे 12:30 वाजलेत आणि आम्ही कोल्हापूरवरून 11:30ला निघालेलो, म्हणजे कोल्हापूरवरून पुणे बेंगलोर हायवेला आम्ही लागलेलो। तर या ठिकाणी टोलची प्राईज आहे 75 रुपये सिंगल जर्नीसाठी, आणि बाकी बस ट्रक यांच्यासाठी वेगळे चार्ज आहेत। तर आम्ही आता 75 RS पे करून मग पुढे चालू। तर आता मी तासवडे टोल नाक्यावरून पुढे निघालो आहे। या ठिकाणी देखील रस्ता ओव्हरऑल एक नंबर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे। आम्ही ॲव्हरेजली 70-75च्या स्पीडने चाललो आहे, त्यामुळे एकदम मजा येते ड्रायव्हिंग वगैरे करायला। आणि आजूबाजूला झाडी वगैरे असल्यामुळे वातावरण देखील मस्तच आहे। या ठिकाणचा रोड देखील चांगला आहे। पुढे जरा आम्हाला अशी माहिती मिळाली की साताऱ्याच्या आसपास थोडासा रस्ता खराब आहे, जरा खड्डे आहेत। तर आपण त्याची माहिती घेऊया पुढच्या ह्या आता आपल्या व्हिडिओमध्ये, बघूया नक्की कोणत्या प्रकारे रस्ता आहे तो। बाकी ओव्हरऑल मस्त मजा येते ड्रायव्हिंग वगैरे करायला। तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण माहिती की साताऱ्यापासून जर तुम्ही 10 किलोमीटरच्या अंतरावर असाल मागे, तर या ठिकाणचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी सावकाश जा जरा, कारण मध्येच अचानक खड्डे आहेत आणि हे असे मध्ये पॅच करून ठेवलेत, आणि खड्डे पण काही काही ठिकाणी असे खोल आहेत की टायर पूर्ण असे आदळतात। तर हा साताऱ्याच्या अलीकडील घाट आहे छोटासा। मगाशी आम्ही त्या उताराला होतो, त्या ठिकाणी 1-2 वेळा गाडी आमची देखील आदळली थोडीफार। या ठिकाणी रस्त्याला लेवल वगैरे पण नाही आहे। हा एवढाच पॅच आम्हाला जरा खराब मिळाला, बाकी आम्ही कोल्हापूरवरून आलो आहे, ते पूर्ण व्यवस्थित होता रस्ता। हा आपण घाट क्रॉस केला की त्याच्यानंतर आपण साताऱ्यामध्ये एंट्री करतो। आम्ही लास्ट टाइम आलेलो त्यावेळी इकडे थांबलेलो जस्ट एक ब्रेकसाठी। त्या ठिकाणी चहा वगैरे पिऊन मग आम्ही पुढे गेलेलो। या ठिकाणी ते पॅच भरण्याचं काम चालू आहे, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणच्या 2 लेन बंद केल्यात। त्या ठिकाणी भरपूर खड्डे होते, त्यामुळे माझ्या मते इमर्जन्सीसाठी म्हणून खड्डे भरते ते। त्यामुळे तुम्ही देखील या हायवेने येत असाल तर या ठिकाणी जरा काळजी घ्या। आता आपण थोड्याच वेळात सातारा सिटीमध्ये पोहोचू। इकडून हा जो सर्व्हिस रोड चाललाय हा सातारा सिटीमध्ये जातो। हे बघा, या ठिकाणी देखील खड्डे आहेत थोडेफार।
अंतर आहे. अरे बापरे, ती बघा तुम्ही समोरची वॅगनर बघू शकता, जंप होते मध्ये तसे हे ठेवलेले आहेत त्यांनी. तर आपण एक साधारण 80-70-80च्या स्पीडने असाल तर काळजी घ्यावी लागते जरा. हा बघा एक मध्ये खड्डा, चुकावला आहे खड्डा आम्ही तो पण. तर या ठिकाणाहून साताऱ्याला जायला रस्ता आहे. आपण आता साताऱ्यामध्ये पोचलो आहे, 1 वाजला आहे. आपण कोल्हापूरचा जो टोल कोल्हापूरची जी एंट्री आहे तिकडून आपण 1.5 तासामध्ये साताऱ्याला आलो आहे. आता इकडून पुढे आपण शिरवळला जाऊ. इथून शिरवळ 60 किलोमीटर आहे. परत तिकडून पुढे पुणा, मग त्याच्यानंतर एक्सप्रेस हायवेने आपण मुंबईमध्ये पोहोचू. कुठला टोल नाका? आणेवाडी. आणेवाडीचा ना टोल नाका? किधर लिखा है किधर? तर आपण आता पुणे बेंगलोर हायवेच्या 3rd टोल नाक्यावर आलो आहे, आणेवाडी. तर या ठिकाणी सिंगल जर्नीसाठी कारसाठी 65 रुपये टोल आहे. तर कोल्हापूरवरून निघाल्यावर आपल्याला पहिलाच बोगदा लागतो तो खंबाटकी. आपण आता खंबाटकी बोगद्याजवळ आलो आहे. ॲक्च्युली ज्यावेळी तुम्ही पुणे टू कोल्हापूर प्रवास करता त्यावेळी खंडाळा घाट म्हणून येतो, त्यामुळे येताना हा बोगदा लागत नाही. त्यामुळे आपण त्या घाट मार्गे येतो. आणि ज्यावेळी मुंबईला जायचं असतं पुण्याला त्यावेळी हा खंबाटकी बोगदा लागतो. या ठिकाणी भरपूर काळजी घ्यावी लागते कारण 2च लेन आहेत. मोठ्या गाड्या वगैरे असतील तर थोडीशी आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि आतमध्ये रस्ता पण तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मध्ये पॅचवर्क वगैरे केलेलं आहे. त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक ड्रायव्हिंग करावी लागते. या बोगद्यामध्ये जागा देखील थोडीशी कमी राहते. आता बघा ते 2 ट्रक समोर क्रॉस होत आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक वाहने चालवावी लागतात. आणि त्याच्यापेक्षा अजून एक प्रॉब्लेम का होतो, ज्यावेळी तुम्ही पूर्ण अंधारातून बाहेर पडता, म्हणजे बोगद्यामधून तुम्ही बाहेर पडता, तर त्यावेळी अचानक टर्न आहे आणि त्याच्यानंतर एक उतार चालू होतो. तर या ठिकाणी भरपूर अपघात होतात. त्यामुळे तुम्ही देखील या रूटने येत असाल तर काळजीपूर्वक वाहने चालवा. आणि बोगद्यातून बाहेर पडताना शक्यतो सावकाशच बाहेर पडा. ॲव्हरेजली स्पीड 50-60 असले तरी अतिउत्तम. कोकण रेल्वेच्या बोगद्यातून इल्यासारख्या वाटला बाहेर. ओरडाक नाही सवयीप्रमाणे नशीब आली. बोगद्यामधून बाहेर आल्यावर अचानक सूर्यप्रकाश आल्यामुळे ड्रायव्हरला इथे थोडासा प्रॉब्लेम होतो एकदम अंदाज यायला. त्यामुळे या ठिकाणी येताना तुम्ही भरपूर सावकाश या, कारण या ठिकाणी यापूर्वी भरपूर प्रमाणात अपघात झालेले आहेत. कोल्हापूरवरून निघाल्यावर हा आपल्याला लागणारा 4था टोल नाका आहे, खेड शिवापूर. तर या ठिकाणी सिंगल जर्नीसाठी कारसाठी 95 रुपये प्राईज आहे. रिटर्न जर्नीसाठी 145 रुपये प्राईज आहे. ज्यावेळी तुम्ही हा खेड शिवापूर टोल नाका क्रॉस करता त्याच्यानंतर आपल्याला कात्रजचा बोगदा लागतो. आणि कात्रजचा बोगदा आपण क्रॉस केल्यानंतर आपण पुणे सिटीमध्ये एंटर करतो. सो आपण आता पुण्याच्या जवळ आलो आहे आणि आपल्याला पुणे सिटीत आता थोड्या वेळात आपण एंट्री करू कात्रजचा बोगदा क्रॉस केल्यावर. तर या ठिकाणी 95 रुपये प्राईज आहे सिंगल जर्नी. याच्यानंतर बस ट्रकसाठी वगैरे वेगवेगळे चार्जेस आहेत. सो आता आपण खेड शिवापूर टोल नाका क्रॉस केला आहे, 95 रुपये प्राईज आहे. तर खेड शिवापूर टोल नाका क्रॉस केल्यानंतर आपण आता कात्रज बोगद्याच्या जवळ पोचलो आहे. तर या ठिकाणी हे जे समोर डोंगर दिसतात या आपण डोंगराच्या खालून बोगद्यामधून जाणार आहोत. तर या ठिकाणी जवळच कात्रजचा बोगदा आहे. हा आपल्याला लागणारा दुसरा बोगदा.
या ठिकाणी 2 लेन आहेत. ज्यावेळी आपण खंबाटकी बोगद्यामध्ये होतो त्या ठिकाणी सिंगलच लेन होती, म्हणजे फक्त तुम्हाला मुंबईला जाणाऱ्या रूटला मिळणार होती. येणारा रूट हा घाटमार्गे येत होता. तर कात्रजच्या बोगदा इथे 2 रूट आहे. या ठिकाणी टनेलला आतमध्ये लाईट्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर रस्ता देखील चांगला आहे पूर्ण कॉन्क्रीटचा आणि 3 लेन मिळत आहेत तुम्हाला या ठिकाणी. ओव्हरऑल रस्ता वगैरे ठीक आहे. आणि कात्रजच्या बोगद्यामध्ये तर भरपूर म्हणजे लाईट्स वगैरे असल्यामुळे आणि व्हेंटिलेशन पण काही काही ठिकाणी आहेत. इमर्जन्सी एक्झिट देखील आहे. त्यामुळे या ठिकाणी ॲव्हरेजली आम्ही 70 ते 80च्या स्पीडने चाललो आहे. या ठिकाणी एक मागे आता तुम्ही बघितलं तर राईट साईडला या ठिकाणी एक बायपास देखील होतं, म्हणजे तुम्ही या लेनमधून इमर्जन्सीसाठी दुसऱ्या लेनमध्ये एंट्री करू शकता. म्हणजे एखाद्या वेळी बोगद्यामध्ये काही अपघात वगैरे झाला तर इमर्जन्सीमध्ये आपण वाहतूक दुसऱ्या साईडने वळवू शकतो. या ठिकाणी इकडे मध्ये बायपास ठेवलेले आहेत. सो आता आपण पुण्यामध्ये फायनली एंटर करतो आहे. सो फायनली आपण पुण्यामध्ये एंट्री केली आहे. इथून पुणे सिटी 19 किलोमीटरवर आहे. आता संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि पुणे म्हटल्यावर ट्रॅफिकचा टाईम चालू झालेला आहे. सो पुढे ट्रॅफिकची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे काहीच आयडिया नाही आहे. सूर्य देखील सूर्यास्ताकडे वळत चालला आहे. मस्त व्ह्यू असा मिळतो आहे कारमधून जाताना, पण आम्हाला या व्ह्यू बघण्यापेक्षा पुढे ट्रॅफिकचं टेन्शन आहे. सो आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि पुणे टू मुंबई ह्या प्रवासाची देखील माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर त्यासाठी आमचा 3 नंबर भाग नक्की बघा आणि सुवर्ण कोकण चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.